हॅलो फ्रेंड्स, आज बाईट्स विथ प्रणूमध्ये आपण नाश्त्यासाठी एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत। ही रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे 3 बटाटे उकडून आता ते सोलून घेतलेले आहेत। बटाटे उकडून सोलून घेतल्यानंतर अशा पद्धतीने ते किसून घ्यायचे, स्मॅश करून नाही घ्यायचे बटाटे, आपल्याला किसून घ्यायचे। बटाटे किसून घेतले की त्याचं बाइंडिंग अगदी छान होतं। इथे उकडून घेतलेले बटाटे सुद्धा आपण किसून घेतलेले आहेत। इथे एका मिक्सरच्या भांड्यात आपण वाटीभर इतके पोहे घेतलेले आहेत। आता हे पोहे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत। इथे सुके पोहे आपण घेतलेले आहेत आणि ते मिक्सरला वाटून घेतलेत। इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी पावडर तयार करून घेतली आहे पोह्यांची। आता हा जो बटाटा किसून घेतलाय आपण, त्यामध्ये साधारणतः 1 ते 1.5 चमचा इतकं तांदळाचं पीठ टाकायचं आहे। 1 पूर्ण चमचा भरून चिली फ्लेक्स टाकायचे आहे आपल्याला। चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि 1 चमचा भरून मिरची, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे ती आपण यामध्ये टाकली आहे। त्यानंतर आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आवडीप्रमाणे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे। आता हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि मळून घ्यायचं आपल्याला अगदी व्यवस्थित असं। इथे तुम्ही पाहू शकता बिना पाणी टाकता आपण हे मळून घेतलेलं आहे। अगदी छान असा गोळा तयार झालेला आहे मिश्रणाचा। आता इथे एका प्लेटीमध्ये आपण हा मिक्सरला जो पोह्यांचा चुरा करून घेतलेला तो टाकायचा आहे। त्यामध्ये 1 चमचाभर इतकं चिली फ्लेक्स टाकायचा आहे, थोडीशी धने पावडर टाकायची आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे अगदी पाव चमचा आणि 1 चमचाभर चाट मसाला टाकायचा आहे। चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे। चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे अगदी मापात मीठ टाकायचं आहे। हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे। आता हे जे मिश्रणाचा गोळा आपण बनवला होता त्याचे आता आपल्याला बॉल्स बनवून घ्यायचे आहेत। इथे आपण एक मिश्रणाचा छोटासा गोळा घेतलाय, त्याला आता आपण थोडासा लंबगोल असा आकार देणार आहे आता आणि मधून थोडासा खड्डा करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला यामध्ये चीज भरता येईल। आपण इथे मोझरेला चीज टाकणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही चीज वापरू शकता। मोझरेला चीज असेल तर हे रोल जेव्हा आपण खातो तेव्हा ते खायला अगदी मजा येते, त्यामुळे आपण इथे मोझरेला चीज वापरलंय। लंबगोल असा आकार द्यायचा आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याला गोल सुद्धा आकार देऊ शकता किंवा जसं आपण कटलेट बनवतो चपटे तसं सुद्धा बनवू शकता। ह्याला तुम्ही पोटॅटो चीज रोल म्हणू शकता किंवा जर तुम्ही गोल बनवलं तर पोटॅटो चीज बॉल बोलू शकता। अगदी सोप्या पद्धतीने बनतात हे चीज रोल। खूप जास्त तेलकट बनवू नयेत म्हणून आपण यामध्ये तांदळाचं पीठ टाकलंय आणि जेव्हा आपल्याकडे ब्रेड क्रम्स नसतात ना, तेव्हा अचानक कशामध्ये घोळवायचं तर मग पोहे टाकायचे, त्यामुळे आपण तो पोह्यांचा चुरा बनवून घेतलाय। जेव्हा ब्रेड क्रम्स नसतील तेव्हा त्या पोह्यांच्या चुऱ्याचा उपयोग होतो। इथे आपण 5 पोटॅटो रोल बनवून घेतलेत। आता सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये मस्त असं तेल गरम करून घेऊयात। आता हे जे रोल आहे ते एक एक करून आपल्याला ह्या पोह्यांच्या चुऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचे। जेव्हा ब्रेड क्रम्स नसतील तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने पोह्याचा चुरा बनवू शकता आणि त्याच्यामध्ये हे घोळू शकता। यामध्ये चिली फ्लेक्स वगैरे टाकले की ते दाताखाली जेव्हा आपण हे खातो तेव्हा खूप छान लागतात आणि दिसायला पण छान दिसतात। इथे तुम्ही पाहू शकता पोह्यांच्या चुऱ्यामध्ये आपण हे रोल मस्त घोळून घेतलेत। आता ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे, डीप फ्राय करायचे। शॅलो फ्राय केले तर खूप जास्त वेळ लागतो, डीप फ्राय केले तर अगदी पटकन बनतात। पण तुम्हाला ते थोडे हेल्दी वेने बनवायचे असतील तर तुम्ही एकदा एअर फ्राय पण करून पाहू शकता किंवा शॅलो फ्राय सुद्धा करू शकता। आपण आता इथे डीप फ्राय करत आहोत, मस्त असे सगळ्या बाजूने फ्राय करून घ्यायचेत। मुलांना संध्याकाळच्या वेळी हलकीशी भूक लागते किंवा जेव्हा टिफिनमध्ये काहीतरी स्नॅक द्यायचं असतं तेव्हा काय द्यायचं हा खूप जास्त प्रश्न पडतो। मुलांना पोटभरीचं सुद्धा द्यायचं असतं, थोडंसं पौष्टिक सुद्धा हवं असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते मुलांना आवडलं पाहिजे। अशा वेळी काय बनवायचं हा प्रश्न पडतो, तेव्हा तुम्ही अशा पद्धतीचे झटपटवाले पदार्थ बनवू शकता। आपल्या चॅनलवरती आपण बरेच असे पदार्थ दाखवलेले आहेत। इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे पोटॅटो चीज रोल बनवून तयार आहेत। आपण छान फ्राय करून घेतलेत, ते अगदी गरमागरम आहेत, मस्त दिसतात दिसताना। टोमॅटो सॉस सोबत किंवा चिंचेच्या चटणीसोबत तुम्ही ते खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागतात। मस्त असं चीज मेल्ट झालंय आतमध्ये, अगदी गरमागरम मस्त आणि खायला अगदी भन्नाट असे लागतात। इथे आपण चिंचेची चटणी घेतली आहे त्यासोबत, तर ते अगदी अप्रतिम लागत होते। खूपच सोपी रेसिपी आहे, नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा। व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी रहा।